Hello friends, welcome to the Cable Networking and E-Learning program of Lokmanya Tilak Mahavidyalaya Vani in association with Shikshan Prasarak Mandal Vidyalaya and Junior College Vani for 12th standard students. Friends, I am Anand Hood. I welcome you to the period of English. Friends, we are watching the lesson Into the Wild, in which there are two parts. We have seen the first part, Lost in the Jungle. Now we are at the end of the second part, that is Tracking the Panther of Nagarhole. By CN Traveler magazine, published by Land Rover India. Friends, in the previous period, we have seen about Shahaz Jung, who was a wildlife photographer, a cinematographer, big cat tracker, man-animal conflict resolution seeker and lodge owner. We have also witnessed the change in Shahaz Jung life when he saw the fight, or when he saw the two panthers, leopards, one who is entering into his youth. His name is Scarface, and the other one who is on the verge of his old age, that is Pardus. Pardus, who was the king of that territory, but Scarface has won that territory in a fight. And from that moment, as Scarface's new life was beginning, it is also the beginning of Shahaz Jung's new career. The pictures of Scarface made Shahaz Jung very popular, not only as a wildlife photographer, but also an invaluable reputation as a chronicler. While tracking this panther, Scarface, he also discover the current protagonist of his work, that is Saya. What is Saya? We have seen in our previous period. Why he named this panther as Saya, we have seen in our previous period. Saya is the new character, or the principal character in a work of Shahaz Jung. Then we have also seen that this man, Shahaz Jung, has established the Buffer Zone Conflict Resolution Trust of India, that is BCRTI, to solve the conflict between man and animal. In this trust, he educated the local people or the village who are nearer to forest. Through this trust,
they are being educated and they have been told about the importance of the animal as well as forest. These things we have seen in our previous period. Now let's see how this part is nearing to his end. Let's see it. Putting tourist currency to good use under the BCRTI umbrella, SHAS provides locals with vocational training with the aim of educating locals on the merits of conservation and to help them benefit from tourist currency. Under the umbrella of this trust, BCRTI, he put the tourist currency in a good use. With that currency, he provide vocational training to the local people. The people who lives near the forest. It benefits and helps them to protect the animals as well as the forest by using this tourist currency. The visitors at the resort are welcome to volunteer. The meaning of volunteer is given there. Agree freely, do volunteer work. They agree to teach the visitors who visit that resort to visit to a jungle. Agrees to teach a skills training class of their choice. They agree to teach about the skills to the local people. The acquired skills, the skills which were learned by the people from the visitors, enable locals to find employment. And because of the skills acquired by these people, local people, it helps them to find employment with any of the numerous wildlife resorts in the region, if not in a faraway city. It helps them to earn money. Let's see in Marathi. Mitroho, gela period pasna apan, gela kittek period pasna apan, into the wild ha dhada pahun rahilelo aho. ज्यामध्ये दोन पार्ट्स आहेत. पहिला पार्ट आपण पाहिला जो लॉस्ट इन द जंगल किरण पुरंदरेच्या संदर्भात होता. दुसरा पार्ट सुद्धा आपण जो बघून राहिलेलो आहो ज्याच्या आता शेवटावर आपण येऊन राहिलो आहे, ट्रॅकिंग द पॅन्थर ऑफ नागरहोल, की ज्यामध्ये आपण शास जंगनी कशा पद्धतीने जो एक कशा पद्धतीचा वाईल्ड लाईफ फोटोग्राफर होता, सिनेमोटोग्राफर होता, हे सगळं आपण आधी बघितलेलं आहे. त्याचं शिफ्टिंग ऑफ करिअर सुद्धा आपण या ठिकाणी बघितलं, कशा पद्धतीने दोन स्कारफेस आणि पार्डस यांच्या युद्धामधून याचं सुद्धा आयुष्य, जसं या ठिकाणी स्कारफेसचं आयुष्य बदललं होतं, तसंच याच्याही आयुष्यामध्ये एक नवीन प्रोफेशन वाईल्ड लाईफ फोटोग्राफर म्हणून त्याची एंट्री झालेली आपण बघितली. त्यानंतर कशा पद्धतीने त्याला स्कारफेसच्या पिक्चर्समुळे फोटोग्राफ्समुळे कशी प्रसिद्धी प्राप्त झाली याचंही वर्णन आपण बघितलं. त्यानंतर शाहस जंगनी या ठिकाणी कशा प्रकारातली बफर कॉन्फ्लिक्ट रिझॉल्युशन ट्रस्ट ऑफ इंडिया, ज्याला BCRTI म्हटलं गेलेलं, याची स्थापना केलेली आपण बघितली. त्यानंतर
या माध्यमातून तो आता काय काय करून राहिलेला आहे, कशा पद्धतीने लोकल पीपलला यांच्या या ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी जो कॉन्फ्लिक्ट माणूस आणि प्राणी वन्यजीव यांच्यामध्ये निर्माण झाला होता त्याच्यात त्यांच्यामध्ये समेट घडवून आणली. आणि याच माध्यमातनं बीसीआरटीने आता या याच्यात कसं काय सांगितलेलं आहे, आता जो आपण पॅरेग्राफ अभ्यासला त्यामध्ये काय सांगितलं जात आहे आपण पाहतोय आता. तर या बीसीआरटीआयच्या माध्यमातनं तिथे जंगलाला व्हिजिट देण्याकरता जे कोणते टुरिस्ट वर्ग येत होता त्या टुरिस्ट वर्गाच्या याच्यातनं जे काही उत्पन्न त्या ठिकाणी प्राप्त होत होत ते उत्पन्न त्यांनी याच लोकल पीपलच्या व्होकेशनल ट्रेनिंग करता वापरायला सुरुवात केली. जशा पद्धतीचे मेरिट्स त्यांच्यामध्ये असतील आहेत त्या हिशोबाने कन्झर्वेशनच्या फॉरेस्ट आणि अॅनिमल्सच्या कन्झर्वेशनच्या दृष्टिकोनातनं ते बेनिफिशियल होत होत आणि अशा पद्धतीने त्या पैशाला येणाऱ्या पैशाला अशा पद्धतीने सदुपयोग त्याचा करायला या लोकल लोकांकरता त्यांनी सुरुवात केली. इतकंच नव्हे तर जे कोणते व्हिजिटर्स त्या ठिकाणी यायचे त्यांना रिक्वेस्ट करून त्यांच्याकडनं लोकल लोकांकरता स्किल्स ट्रेनिंग क्लास ऑफ देअर चॉईस, जे कोणते तिथे एक्सपर्ट्स येत असेल, व्हिजिटर्स येत असतील, त्यांच्याकडनं त्यांचे जे स्किल्स असतील आहेत ते स्किल्स लोकल लोकांना शिकवण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांना विनंती केली गेली. आणि ही जी कला आता या लोकल लोकांनी आत्मसात केली त्याच्या बदौल्यात त्यांना एम्प्लॉयमेंट प्राप्त झाला तिथल्या लोकांना. आणि हा एम्प्लॉयमेंट तिथे अस्तित्वात असणारे जवळच अस्तित्वात असणारे जे वाईल्ड लाईफ रिसॉर्ट्स होते इन दॅट रिजन, त्यांना काही शहरामध्ये जायची गरज नव्हती, खूप दूरवर शहरांमध्ये जाण्याची अजिबात गरज नव्हती, तर आजूबाजूला असलेल्या रिसॉर्ट्स मध्ये ऍज अ असेल तिथे गाईड असेल आहे, विविध प्रकारातल्या गोष्टी असतील आहे, त्या नोकऱ्या ती कामं त्यांना तिथे प्राप्त व्हायला लागली की ज्याच्यामधनं त्यांचं अर्थार्जन व्हायला लागलेलं आपल्याला दिसते आहे. अशाच प्रकारातलं एक उदाहरण आपल्याला या ठिकाणी आपल्या समोर ठेवलं जाते आहे. काय होते आहे पहा, माडीगोडा इज वन सच लोकल ऍग्रिकल्चरिस्ट हु इज ट्रेन्ड ऍट बीसीआरटीआय अँड इज नाऊ अ सर्टिफाईड नॅचरलिस्ट एम्प्लॉइड बाय द बिशन. वॉट इज बिसन? द बिसन आपल्या साईडला त्याचं व्याख्या, त्याच्या बिसन काय प्रकार आहे आपण लिहिलेलं आहे. यावेळेस मुद्दामूनच कुठल्याही प्रकारातलं अॅनिमेशन शब्दांना लावलेलं नाही, कारण ही जी बिसन म्हणजे काय हे इतकं मोठं आहे की व्हॉट इज बिसन ते आपल्याला लिहिता यावं याकरता मगापासनं ते फ्लॅश होऊन राहिलेलं आहे. द बिसन इज अन eco-friendly wildlife camp in India. It is a wildlife camp, eco-friendly in India. It offers some great opportunities for youngsters to learn about the area, people, the man-animal conflict, ecotourism and hotel management. Ya sarva goshti, all these things are taught in this camp, wildlife camp. This man, Madegowda, is working in this bison. Now he is speaking here. In the past, I have lost almost 80% of a season's yield of sugarcane to such animals' attack. I used to hate them. What he is saying? That he has lost his 80% of yield of sugarcane to such animals' attack. What? Madegowda is saying here, तो म्हणतो आहे की तो सुद्धा अशाच प्रकारातला एक शेतकरी होता ज्याला
पीसीआरटीआयच्या माध्यमातून ट्रेन केल्या गेलं आणि तो आता ऍज अ नॅचरलिस्ट म्हणून काम करतोय द बिसन या ठिकाणी. आता हे काय आहे द बिसन? तर हे इको फ्रेंडली वाईल्ड लाईफ कॅम्प आहे की ज्या ठिकाणी यंगस्टर्स लोकांना विविध प्रकारातल्या अपॉर्च्युनिटीज दिल्या जातात शिकण्याच्या, एरियाची माहिती, लोकांबद्दलची माहिती, मॅन अॅनिमल कॉन्फ्लिक्टच्या संदर्भातली माहिती, इको टुरिझमच्या संदर्भातली माहिती आणि हॉटेल मॅनेजमेंटची माहिती या ठिकाणी दिली जाते की त्या ठिकाणी हा व्यक्ती माडेगोडा काम करताना आपल्याला दिसतो आहे. आता तो प्रत्यक्ष आपल्याला सांगतोय की इन द पास्ट काय म्हणतोय तो, की माझ्या शेतातली यील्ड म्हणजे शेत, या ठिकाणी माझ्या शेतातली जवळपास 80% पीक जे उसाचं होतं, शुगर केन उसाचं होतं, ते अशा अॅनिमल्सच्या आक्रमणांनी नेस्तनाबूत झालं होतं, त्यांनी खाऊन टाकलं होतं आणि म्हणून आय यूज टू हेट देम, मला त्यांचा तिरस्कार यायचा, राग यायचा, कारण 80% एखाद्या शेतकऱ्याची जर पीक कोणी खाऊन घेत असेल आहे, असं वन्यजीव खाऊन घेत असतील आहे, तर नक्कीच राग येणार मित्रो. बट नाऊ आय हॅव लर्न हाऊ इम्पॉर्टंट दीज अॅनिमल्स आर, हे आज प्राणी किती महत्वाचे आहे याचं महत्व या बीसीआरटीआयनीच्या माध्यमातून मला कळलेलं आहे. दीज अॅनिमल्स आर अँड द व्हॅल्यू ऑफ प्रोटेक्टिंग देम, त्यांचं संरक्षण करणं, त्यांचं संवर्धन करणं किती गरजेचं आहे याची माहिती आज मला प्राप्त झालेली आहे, असं तो सांगतोय. ही सेज आय हॅव नोन दिस जंगल फॉर 35 इयर्स, 35 वर्षांपासून मी या जंगलाला ओळखतो आहे. आय नो वेअर द अॅनिमल्स आर अँड आय रिअलाइज आय कॅन गाईड विजिटर्स टू गेट पेड फॉर इट. आणि तो म्हणतोय की मला 35 वर्षांपासून मी या जंगलात राहतोय, त्याच्यामुळे कुठे प्राणी असतात याची हितंभूत माहिती माझ्याजवळ आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या विजिटर्सला जे लोक जंगलात प्राणी पाहायला करता येतात त्यांना मी गाईड करू शकतो, त्यांना मी कोणत्या दिशेला कुठे काय असू शकते याची माहिती देऊ शकतो, की ज्याच्या बदल्यात ते मला पैसे देतात. मग इन अ वे द अॅनिमल्स आर पेईंग मी बॅक, माझी भलेही फसल, माझं पीक शेतातलं या वन्यजीवांनी खाऊन घेतलं होतं, पण आता त्याचीच परतफेड हे वन्यजीव मला देताना या ठिकाणी दिसत आहेत, कारण मी विजिटर्स लोकांना त्यांच्यापर्यंत घेऊन जातो, त्यांना ते दाखवतो, त्याच्या मोबदल्यात मला ते पैसे देतात. द फॉरेस्ट हॅव टॉट मी मेनी थिंग्स, शास जंक इज सेइंग दॅट फॉरेस्ट हॅव टॉट मी मेनी थिंग्स, अनेक गोष्टी मला फॉरेस्टने शिकवल्या आहे. फॉर इन्स्टन्स तो म्हणतो आहे की लिसनिंग इज अ सेन्स फार मोर इम्पॉर्टंट दॅन साईट. पहा मित्रो काय म्हणताय, फॉर इन्स्टन्स लिसनिंग इज अ सेन्स, ऐकणं आमचे जे ज्ञानेंद्रिय आहेत, आमचे जे इंद्रिय आहेत, त्या इंद्रियांपैकी ऐकणे आणि बघणे हे जे दोन इंद्रिय आहेत, या दोन इंद्रियांमध्ये कित्येकदा तो म्हणतो की ऐकणे हे जास्त महत्वाचं असते बघण्यापेक्षा. का असं म्हणतोय तो? तर कारण तो समोर सांगतोय यू हॅव टू स्विच ऑफ युअर व्हेइकल, आपला गाडी बंद करून तिथे जंगलात बसा, सिट अँड लिसन, चुपचाप राहा आणि ऐका, फॉर द फॉरेस्ट इज कॉन्स्टंटली कम्युनिकेटिंग. Because the forest is constantly communicating through the voice of birds and animals, he explains. पक्ष्यांच्या माध्यमातून, प्राण्यांच्या माध्यमातून जंगल नेहमीच संवाद साधत असते असं म्हटलं जाते, आणि त्या संकेतावरनं प्राणी कुठे असू शकतात याचा मागोसा मिळू शकतो, याची माहिती मिळू शकते, त्याच्यामुळे तो म्हणतोय की ऐकणे हे बघण्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे या ठिकाणी. ट्रॅकिंग अँड अॅनिमल ऑल्सो टीचेस यू लाईफ लेसन्स, जसं ऐकणे हे मला महत्वाचं आहे या ठिकाणी शिकवलं गेलं, तसंच मी जे ट्रॅकिंग केलेलं आहे, प्राण्यांचा पाठलाग केलेला आहे, त्यांचा पिछा पुरवलेला आहे, त्यांनी मला आयुष्याचे धडे प्राप्त झालेले आहेत, तो असं म्हणतोय. द ब्लॅक पॅन्थर हॅज टॉट मी पेशन्स,
आणि जो ब्लॅक पॅन्थरला मी फॉलो करतोय त्यांनी मला पेशन्स शिकवलं असं तो म्हणतो आहे. ही टॉट मी पेशन्स. व्हॉट इज पेशन्स? संयम ज्याला आपण म्हणतो. बट अबाऊ ऑल इट हॅज टॉट मी टू नेवर स्टॉप डिस्कवरिंग द मेन थिंग विच आय लर्न फ्रॉम इट. नॉट टू स्टॉप डिस्कवरिंग. कुठलीही गोष्ट शोधण्यापासून स्वतःला थांबवायचं नाही. बी इन सर्च ऑफ ईच अँड एव्हरीथिंग. नवीन नवीन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळतील, पाहायला मिळतील, समजून घ्यायला मिळतील. आणि हीच गोष्ट त्याला या ठिकाणी शिकवल्या गेलेली आहे, पेशन्स आणि नॉट टू स्टॉप डिस्कवरिंग. नवीन नवीन गोष्टी लक्षात घेण्यापासून रोखायचं नाही स्वतःला. देअर आर जस्ट सो मेनी अमेझिंग एक्सपिरियन्सेस टू लर्न. अशा अनेक अजून गोष्टी आहेत शिकण्यासारख्या, अमेझिंग एक्सपिरियन्स आहेत टू लर्न अँड शेअर विथ द वर्ल्ड. अशा कित्येक नवीन नवीन अमेझिंग अनोख्या घटना घडत असतात, त्या अनुभव घ्या, त्याचा अनुभव घ्या आणि त्या जगासोबत शेअर करा असं शहास जंग या ठिकाणी सांगतो आहे. आणि या ठिकाणी आपला हा सेकंड पार्ट सुद्धा संपतो आहे, जो सी एन ट्रॅव्हलर मॅगझिन मध्ये पब्लिश झाला आहे, पब्लिश बाय लँड रोवर इंडिया. इन दिस वे वी फिनिश अवर सिक्स्थ लेसन इन टू द वाइल्ड. द टू पार्ट्स इन इट, we have finished it. Now let's have the homework for today's period. This is your homework. Pahila dilela ahe, Shahaz has contributed towards conserving the wild animals and their habitats. Shahaz jankni jangalacha ani pranyancha surakshitate karta pranyancha vastavya manje jangal आणि प्राण्यांकरता कंट्रीब्यूट केलेला आहे, योगदान दिलेलं आहे. युअर कॉलेज हॅज डिसाइडेड टू स्प्रेड द मेसेज इन द सोसायटी. आणि हा संदेश तुमच्या कॉलेजनी पसरवायचं ठरवलेलं आहे. अँड अरेंज अ रॅली. या संदर्भातली एक रॅली अरेंज केलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथे? प्रिपेअर अँड अपील. एक अपील आपल्याला तयार करायचं आहे टू एन्श्युअर मॅक्झिमम पार्टिसिपेशन. मॅक्झिमम लोकांनी याच्यात पार्टिसिपेट केलं पाहिजे. म्हणून आपल्याला काय द्यायचं आहे? इन्फॉर्मिंग अबाउट द डे. यू हॅव टू इन्फॉर्म देम अबाउट द डे. केव्हा ते अपील आहे? डेट, त्याच्यात डेटही आपल्याला नमूद करायची आहे. अँड अदर रिलेव्हंट डिटेल्स. बाकीचे डिटेल्स आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. हा आपला पहिला प्रश्न होमवर्क करता. दुसरा प्रश्न आपल्या समोर पुन्हा माइंड मॅपच्या हिशोबाने मी ठेवतोय कि नेचर इज अ ग्रेट टीचर. निसर्ग आपला सगळ्यात पहिला शिक्षक. आई तर आहेच आहे पण निसर्ग सुद्धा आहे अँड अ गाईड. तो आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करत असतो. कम्प्लीट द माइंड मॅप ऍज इन्स्ट्रक्टेड ऍज पर द टायटल कन्सेप्ट. टायटलनी जसं सांगितलेलं आहे त्या हिशोबात आपल्याला हा माइंड मॅप मांडायचा आहे. पाहूया आपल्या डोक्यातनं कशा प्रकारातल्या कल्पना निघतात आणि त्या साकारल्या जातात. या ठिकाणी दिलेलं आहे नेचर टीचर पहिल्या याच्यात. त्याच्यातनं दोन कॉलम, दोन ब्रांचेस त्याच्या आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंटली सगळ्यात महत्वाचं, दोन पुन्हा ब्रांचेस आहे, तीन ब्रांचेस आहे. त्याच्यापैकी एक दिलेली आहे नेव्हर टू स्टॉप डिस्कवरिंग आणि दोन उर्वरित आपल्याला लिहायच्या आहेत. अशा प्रकारातलं होमवर्क आपल्याला मी आजच्या पिरियडच्या माध्यमातून देतोय. या धड्याच्या संदर्भात एकंदरीत सर्व दृष्टिकोनातून काही प्रॉब्लेम आपल्याला वाटत असेल तर माय नंबर इज फ्लॅशिंग ऑन युअर स्क्रीन. काइंडली नोट इट डाऊन अँड आस्क मी अबाउट युअर क्वेरीज. इफ यू वॉन्ट टू सी दिस व्हिडिओ अगेन, अवर यू कॉलेज यूट्यूब चॅनल लिंक इज गिवन देअर. प्रिन्सिपल LTM अँड द लिंक इज बिलो. You can watch all subject videos here. And for only my videos, माझ्या
इंग्रजीच्या व्हिडिओज करता माझी बॅकअप लिंक सुद्धा आपल्या समोर ठेवलेली आहे. काइंडली आस्क युअर प्रॉब्लेम्स अँड पोस्ट द होमवर्क ऑन अवर व्हॉट्सअप ग्रुप ऑर ऑन माय पर्सनल व्हॉट्सअप नंबर. थँक्यू.